नगरपालिकेची निवडणूक अंतिम टप्प्यात येत आहे. सगळे नेते येतात आणि सांगतात की आपण सावंतवाडी शहराचा विकास करू. विकास काय करणार? जे स्वतःला मटका बंद केला म्हणून सगळीकडे मिरवत आहे की आपण मटका बंद केला, त्याच लोकांनी मटकेवाल्याला तिकीट दिलं. याचं उत्तर पहिल्या जनतेला द्या. मालवण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. तुम्ही जर मटक्यावाला तिकीट दिलं तर इथं मटक्याचा विकास करणार का? हे पहिलं उत्तर द्यावं. त्याच्यामुळे विकास फक्त सन्मान्य दीपक भाईच करू शकतात, अन्य दुसरा कोणीही विकास करू शकत नाही. त्याच्यामुळे सावंतवाडीच्या सुज्ञ जनतेने हे लक्षात घ्यावं की इकडचे जे स्थानिक नेते असतात त्यांच्याबरोबर जनतेने राहायचं असतं. बाहेर येऊन कोण सांगून काय होत नाही आणि इथं बाहेरच्या व्यक्ती या सावंतवाडीत चालत नाही.